नमस्कार, रुचिरा स्वादिष्ट किचनमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत हिरव्या मुगाच्या सोल्याची आमटी। ही आमटी खायला खूप चविष्ट अशी लागते। चला तर मग सुरुवात करूयात। ह्या हिरव्या मुगाच्या शेंगा आहेत, तर ह्या शेंगा मी सर्व सोलून घेणार आहे। ह्या शेंगा सोलून ह्याच्यामध्ये जे सोले आहेत ते बाजूला काढून घेणार आहे। इथे पाहू शकता असे हे मुगाचे सोले मी सोलून घेतलेले आहेत। तर इथे एक वाटी मी मुगाचे सोले घेतलेले आहेत। पाहू शकता 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि कढीपत्त्याची पाने, कोथिंबीर, लसूण घेतलाय वाटून, जिरे मोहरी, अर्धा चमचा हळद, फोडणीसाठी तेल आणि चवीपुरतं मीठ। तर आपण तव्यावरती हे मुगाचे सोले भाजून घेणार आहोत। मीडियम आणि फुल गॅसवरती हे सोले भाजून घ्यायचे आहेत। गॅस कमी जास्त करत करत हे सोले भाजून घ्यायचे आहेत। एकदम कमी गॅसवरती जर सोले भाजत बसलं तर थोडासा कडकपणा येऊ शकतो सोल्यांना, त्यामुळे फुल किंवा मीडियम गॅसवरतीच सोले भाजून घ्यायचे आहेत। असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि सोले भाजून घ्यायचे आहेत। इथे छानपैकी आपले सोले भाजून झालेले आहेत। आता त्याच तव्यावरती मी थोडंसं तेल टाकून मिरच्या भाजून घेणार आहे। मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखटाचं प्रमाण करू शकता। तुम्हाला जर जास्त तिखट आवडतं असेल तर मिरच्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता। मिरच्या देखील भाजून झालेल्या आहेत। आता आपण मुगाचे सोले आणि मिरच्या एकत्र करून सोबतच मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत। ह्याच्यामध्ये मी मिरच्या देखील टाकणार आहे, कोथिंबीर देखील ह्याच्यामध्ये टाकणार आहे थोडीशी। आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बारीक करून घेऊयात। अशा प्रकारे मी हे वाटण बारीक करून घेतलेलं आहे, पाहू शकता। तर ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित इथे अजून मी थोडंसं पाणी ॲड करून एकजीव करून घेतलेलं आहे सर्व मिश्रण। आता गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेऊयात, लसूण टाकून घेऊयात वाटलेला, कढीपत्त्याचे पाणी टाकून घेऊया, थोडंसं मिक्स करून घेऊयात, परतून घेऊयात, कोथिंबीर टाकून घेऊया थोडीशी, अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात। व्यवस्थित मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात। त्याच डब्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून परत ते ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आमटीमध्ये। व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तुम्हाला कितपत आमटी पातळ किंवा घट्ट पाहिजे त्यानुसार पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे। मीठ टाकून घेऊया चवीनुसार। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया। अशा प्रकारे मी जास्त पातळही नाही आणि जास्त घट्ट पण नाही अशी आमटी तयार केलेली आहे, पाहू शकता। आता एक छान उकळी आलेली आहे आपल्या आमटीला। इथे आमटी तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही। कलर देखील छान हिरवागार आपल्या आमटीला आलेला आहे। तर मी इथे साईडला आमटी काढून घेतलेली आहे, पाहू शकता। खूप छान अशी आमटी तयार झालेली आहे। तुम्ही पण अशी हिरव्या मुगाच्या शेंगाची आमटी नक्की एकदा ट्राय करून पहा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।